अपडेट न्यूज। यवतमाळमध्ये कचरा आणि प्लास्टिकच्या धुरामुळे नागरिकांचा श्वास गुदमरतोय। नागपूर बायपास परिसर आरटीओ ऑफिस जवळ शर्मा लेआउट आणि पोबारू लेआउट परिसरातील नागरिक गेल्या 19 वर्षांपासून विषारी धुराच्या विळख्यात। प्रशासनाचा निष्काळजीपणा, कचरा उचलण्याऐवजी नगर परिषदेचे कर्मचारीच कचरा पेटून देत असल्याचा रहिवाशांचा खळबळजनक आरोप। मटण मच्छीचे अवशेष, थर्माकॉल आणि प्लास्टिक जाळल्यामुळे परिसरात 24 तास दुर्गंधी आणि विषारी धूर। 2006 पासून तक्रारी करूनही प्रशासन सुस्त, वृद्ध आणि बालकांच्या आरोग्याला मोठा धोका। श्वास घेणं झालं कठीण, नगर परिषदेच्या दुर्लक्षामुळे नागरिक संतापले। यवतमाळ शहराच्या नागपूर बायपास रोडवरील रहिवाशांना सध्या नरक यातना सहन कराव्या लागत आहेत। आरटीओ ऑफिस जवळील शर्मा आणि पोबारू लेआउट परिसरात दररोज मोठ्या प्रमाणावर प्लास्टिक आणि घातक कचरा जाळला जातोय। धक्कादायक बाब म्हणजे कचरा उचलण्याऐवजी नगर परिषदेचे कर्मचारीच तो पेटवून देत असल्याचा आरोप स्थानिक नागरिक करीत आहेत। गेल्या 19 वर्षांपासून सुरू असलेल्या या समस्येमुळे परिसरात श्वसनाचे आजार बळावले आहेत। विषारी धुरामुळे नागरिकांना घराच्या खिडक्या उघडणेही कठीण झाले आहे। आम्ही जगायचे कसे, असा संतप्त सवाल येथील महिला आणि वृद्धांनी विचारलाय। वारंवार तक्रारी करूनही प्रशासन झोपेचे सोंग घेत असल्याचा आरोप करत आता तरी जिल्हाधिकारी यांनी यात लक्ष घालावे अशी मागणी होती। प्रतिनिधी सय्यद मतीन, यवतमाळ। प्रभाग क्रमांक 15 आरटीओ ऑफिस के पास जो बाईपास है, वहाँ इतना घन कचरा है और कुछ कबाड़ी वाले वहाँ प्लास्टिक जलाकर प्रदूषण कर रहे हैं, जिससे शर्मा लेआउट अहबाब रचना के अंदर प्रदूषण खराब हो रहा है। सांस लेने में तकलीफ जा रही है और बीमारी का साम्राज्य बढ़ गया है। तो अभी हम कुछ जिम्मेदार लोग नगर पालिका में आए हैं और आवक जावक में लेटर दिए हैं। तो मैं माननीय नगर परिषद के सीओ साहब से विनती करूंगा कि आप ताबड़तोड़ इस निवेदन पे एक्शन और वो बाईपास साफ करें और वहाँ पे जो लोग अंगा लगा रहे हैं, प्रदूषण खराब कर रहे हैं, उसके ऊपर नियंत्रण रखें और कानूनी कार्रवाई करें। ये मैं सीओ साहब से निवेदन करूँगा। अगर इस निवेदन पे सीओ साहब ने एक्शन नहीं लिए तो मजबूरन मुझे आंदोलन करना पड़ेगा। Subscribe now and press the bell icon. Never miss an update.